नमस्कार. जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फक्त अर्धा चमचा हा आयुर्वेदिक मसाला तुम्ही पित असलेल्या चहामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये घ्या आणि कसलंही सर्दी, खोकला, घशामधील इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन, घशामध्ये खरखर करणं सर्व पूर्णपणे घालवा. कुठल्याही व्हायरसला किंवा व्हायरल इन्फेक्शनला घाबरू नका. काळजी मात्र नक्की घ्या, कारण भीती किंवा चिंता ही माणसाला लवकर मारत असते. सापापेक्षा सापाच्या भीतीनेही लोक जास्त मरत असतात आणि तेच वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. कोरोना किंवा कोविड-19च्या भीतीमुळे साधी सर्दी आणि खोकला जरी झालेला असला तरी व्यक्तींमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भीती आणि एक दहशतीचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. खरं तर वातावरण बदललं की सर्दी, खोकला, पडसं या गोष्टी आपल्याला होत असतात. म्हणून वातावरण बदललं की या सर्दी, खोकला आणि पडसं होऊ नये आणि सध्या तरी याची खूप जास्त प्रमाणामध्ये काळजी घेतली पाहिजे, कारण साधं जरी खोकलं तरी लोक संशयाने आपल्याकडे बघतात. म्हणून मी आज तुम्हाला एक अत्यंत साधा आयुर्वेदिक उपाय किंवा त्याला आपण आयुर्वेदिक मसाला म्हणूया असा मसाला तुम्हाला सांगणार आहे, की जो मसाला तुम्ही चहामध्ये जरी टाकून पिले किंवा ज्यांना चहाची सवय नाही ते दुधामध्ये घेऊ शकतात. ज्यांना दूध सुद्धा जमत नाही ते 1 कपभर कोमट पाण्यामध्ये सुद्धा हा मसाला घेऊ शकतात आणि अगदी लहान मुलांपासून तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुलांना तुम्ही हे मधामधून जरी दिलं तरी खूप इफेक्टिव्ह आहे. सर्वांसाठी करता येणारा, घशामधलं इन्फेक्शन घालवणारा, व्हायरल इन्फेक्शन घालवणारा, सर्दी खोकला बंद करणारा हा मसाला कसा बनवायचा आहे, त्याचा वापर कसा करायचा आहे आणि त्याला आपल्या घरामधीलच 2-3 वस्तू कोणत्या लागतात हे आपण सर्व पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल नोटिफिकेशन या बेल आयकॉनला टच करा. हा मसाला बनवण्यासाठी आपल्याच घरामधील 2-3 वस्तू आपल्याला याच्यासाठी लागतात. याच्यासाठी आपल्याला लागते लवंग, जी आपण मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरतो. लवंग ही कफ मोकळा करण्यासाठी, घशामधली तडतड पूर्णपणे बंद करण्यासाठी, त्याचबरोबर डोकेदुखी आणि सर्दी कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. ही लवंग आपल्याला याच्यासाठी लागते. दुसरी वस्तू आपल्याला याच्यासाठी लागते काळी मिरी. याला इंग्लिशमध्ये पिपर असं नाव आहे. सर्दी, खोकला, पडसं, घशामधील खवखव घालवणं यासाठी ही काळी मिरी अत्यंत उपयुक्त असते. अगदी लहान मुलांपासून आपण ही वापरू शकतो. ही याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर तिसरी आणि शेवटची वस्तू आपल्याला याच्यासाठी लागणार आहे सुंठ किंवा अद्रक. आता ज्यांच्याकडे सुंठ उपलब्ध नाही ते अद्रक सुद्धा वापरू शकतात. अद्रक किंवा सुंठ दोन्हीपैकी एक कुठलंही वापरू शकतात. फक्त सुंठ जर असेल तर तुम्ही एकत्र मसाल्यामध्ये ती कुटून वापरू शकता आणि आलं किंवा अद्रक जर असेल तर ती तुम्हाला ओली आणि स्वतंत्र वापरावी लागेल. तर सुंठ जे असते ते कितीही घट्ट आणि चिकट कप जर तुमच्या छातीमध्ये साठलेला असेल तर तो जाळून टाकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. त्याचबरोबर सर्दी, कफ, डोकेदुखी, नाक बंद पडणं, कोरडा खोकला किंवा कफ असेल तर ते घालवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आयुर्वेदिक घटक आहे सुंठ. फक्त या 3 साध्या गोष्टी आपल्याला हा मसाला बनवण्यासाठी लागणार आहेत. तो कसा बनवायचा आहे ते पाहूया. तर त्यासाठी आपल्याला लवंग, काळी मिरी हे तव्यावर टाकून भाजून घ्यायचे आहे. तवा गरम होऊ द्यायचा आहे चांगला आणि त्यावर लवंग आणि काळी मिरी हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर लवंग आणि काळी मिरी हे फुगून येतात, आपल्याला तोपर्यंत भाजायचे आहे. जास्त त्याला करपू द्यायचं नाही. लवंग आणि काळी मिरे एकदा भाजून फुगले की त्याला उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे लवंग आणि काळी मिरे याला एकत्र कुटून त्याची पूड बनवायची आहे, पावडर बनवायची आहे. आणि त्यानंतर जी सुंठ आपण घेतलेली आहे ती सुंठ सुद्धा कुटून घ्यायची आहे, तिची सुद्धा पावडर बनवायची आहे. आणि ही पावडर आपण जे काळे मिरे आणि लवंग याचं जे मिश्रण बनवलेलं आहे, कूट बनवलेलं आहे, त्यामध्ये या सुंठीची पावडर मिक्स करून हे तिन्ही एकत्रित चांगल्या रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हा तुमचा आयुर्वेदिक मसाला तयार झालेला आहे. आता जर तुम्ही डेली चहा पित असाल रोज तर 2 कप चहासाठी साधारणतः अर्धा चमचाभर हा मसाला वापरायचा आहे. यासोबत चाय पत्ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही चहा पित नसाल तर 1 कपभर कोमट पाण्यासाठी अर्धा चमचा हा मसाला वापरायचा आहे आणि तो घ्यायचा आहे. दुधामध्ये सुद्धा हा मसाला वापरू शकतो. आता लहान मुलांसाठी हा मसाला वापरायचा असेल तर 2 वर्षापासून पुढे हा मसाला अर्धा चमचाभर त्याच्या दुधामध्ये टाकून आपण त्याला हे दूध देऊ शकतो. आणि 2 वर्षाच्या आतील मुलं म्हणजे 6 महिने ते 2 वर्षापर्यंतची जी मुलं आहेत त्यासाठी आपण जी लवंग आणि मिरे भाजून घेऊन त्याची जी पूड बनवली या 2च घटकाचा वापर करायचा आहे. 1 चिमूटभर, अगदी छोटी चिमूटभर लवंग आणि काळी मिऱ्याची पूड घ्यायची आहे आणि 5 ते 6 थेंब मधामध्ये त्या बाळाला चाटायला द्यायचे आहे. 2 वर्षाच्या आतील बाळासाठी सुंठ किंवा अद्रक याचा वापर करायचा नाही, तर हे फक्त लवंग आणि काळी मिरी याचा दोन्हीचाच वापर आपल्याला करायचा आहे. करून बघा, त्याच्या छातीमधला कफ, सर्दी पूर्णपणे निघून जाईल. मोठ्या माणसासाठी एकतर चहामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये जसं शक्य असेल तसं हा मसाला तुम्ही वापरू शकता. या मसाल्यामुळं सर्दी, खोकला,
घशामधली खवखव, डोकंदुखी, घशामधलं इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन या समस्या पूर्णपणे निघून जातात आणि सर्दी खोकला या समस्या अजिबात जाणवत नाहीत. तुम्ही करून बघा. पहिल्या दिवसापासून तुम्हाला याचा फरक जाणवेल. सर्दी खोकला बंद, नाक पूर्णपणे मोकळं होऊन जाईल. अत्यंत उपयुक्त हा आयुर्वेदिक उपाय आहे आणि पुरातन काळापासून याचा वापर हा या सर्दी खोकल्याच्या आजारासाठी केला जातो. तुम्ही करून बघा. तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. तर हा साधा सर्वांना करता येणारा उपाय तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.